Welcome students. Welcome to sixth part of reproduction in plants. In the last lecture we have studied microspore, its structure and development of male gametophyte. Now in this lecture we are studying female reproductive whorl. You know the female reproductive whorl in the flower is the gynoecium. It is also called pistil. Pistil or gynoecium consists of one or many carpels. Carpel म्हणजे स्त्री केसर. When carpels are free, the flower is called apocarpous flower. For example, mycelia. जेव्हा स्त्री केसर सुट्टे सुट्टे असतात एकापेक्षा जास्त आणि ते सेपरेट असतात फुलामध्ये, तेव्हा त्या फुलाला म्हणतात ॲपोकार्पस फ्लावर. याच्या विरुद्ध एकापेक्षा जास्त कार्पेल असतील आणि ते एकमेकाला फ्यूज झालेले असतील, एकमेकाशी युनाईट झालेले असतील, तर त्या सर्वांचा एकच ग्रुप बनतो, त्याला म्हणतात सिंकार्पस फ्लावर. मायकेलिया म्हणजेच चाफा, चाफ्यामध्ये ॲपोकार्पस कंडिशन आहे, तर ब्रिंजलमध्ये म्हणजे वांग्यामध्ये सिंकार्पस कंडिशन आहे. कार्पेल मराठीत स्त्री केसर, त्याची रचना आपण बघणार आहोत. लेट अस सी स्ट्रक्चर ऑफ कार्पेल. कार्पेल is nothing but the female reproductive part in the flower in angiosperms. Generally, carpel have many different mechanisms in different plants, but the normal carpel consists of following parts. Let us see the diagram of carpel. In this diagram, स्टिग्मा, स्टाईल, ओव्हरी आर द थ्री पार्ट्स. म्हणजे स्त्री केसराला तीन भाग असतात. स्टिग्मा मराठीत कुक्षी, स्टाईल त्याची नळी आणि ओव्हरी बीजांडकोश. सो ओव्ह्यूल्स आर प्रेझेंट इन द ओव्हरी. नाव लेट अस सी स्ट्रक्चर ऑफ ओव्ह्यूल. ओव्हरीच्या आत असणारं ओव्ह्यूल, बीजांड, त्याची रचना कशी असते आपण आता बघायचं. सो द ओव्ह्यूल इज द ॲक्च्युअल पार्ट ऑफ द कार्पेल इन विच female gamete, that is egg, is present. When ovule is cut in a vertical way, the diagram is as follows. ही डायग्रॅम काळजीपूर्वक बघा. यामध्ये ॲनाट्रॉपस ओव्ह्यूलची रचना डिटेलमध्ये दाखवलेली आहे. व्हॉट इज ॲनाट्रॉपस ओव्ह्यूल? ज्या ओव्ह्यूलचा मायक्रोपाईल म्हणजे त्याचं ओपनिंग डाऊनवर्ड डायरेक्शनमध्ये असतं आणि त्यामुळं ते त्याच्या स्टॉकच्या जवळ म्हणजे त्याच्या दांड्याच्या जवळ येतं, अशा ओव्ह्यूलला ॲनाट्रॉपस ओव्ह्यूल असं म्हणतात. याच्या विरुद्ध मायक्रोपाईल वरच्या दिशेनं असेल आणि ओव्ह्यूलचा बेस खालच्या दिशेनं असेल आणि त्या बेसला लागून खालच्या दिशेनं दांडा असेल तर त्याला ऑर्थोट्रॉपस ओव्ह्यूल म्हणतात. मोस्ट ऑफ द ऑर्गॅनिझम्स हॅव ॲनाट्रॉपस ओव्ह्यूल, म्हणून त्याची रचना आपल्याला इथं शिकायची आहे. या ओव्ह्यूलची रचना नीट बघा. आकृतीमध्ये काय काय दाखवले ते नीट समजून घ्या. द स्ट्रक्चर ऑफ ओव्ह्यूल. First of all, the stalk of the ovule. There are one or many ovules in the ovary, and inside the ovary there are one to many placenta. On the placenta, ovule arises. ओव्ह्यूल कुठं तयार होतं? ओव्हरीच्या आत असणाऱ्या प्लासेंटावर. A small stalk-like structure arises from placenta, and at the tip of that structure, the body of ovule is formed. That stalk-like structure is called funicle or funiculus. ओव्हरीच्या उभ्या दांड्याला किंवा ओव्हरीचा बॉडीचा पार्ट ज्याच्यावर उभा असतो, तो जो दांडा आहे त्याला म्हणायचं फ्युनिकल किंवा फ्युनिक्युलस. अँड रिमेनिंग ऑल द पार्ट of the ovule
is called main body of the ovule. म्हणजे दांडा सोडून उरलेला हा जो सगळा ओव्ह्यूलचा भाग आहे तो आहे मेन बॉडी और बॉडी ऑफ द ओव्ह्यूल. विच आर द डिफरंट पार्ट्स इन द बॉडी. ओव्ह्यूलच्या बॉडीमध्ये कोणकोणते भाग आहेत बघा. इन द ओव्ह्यूल there are one or two coverings and those coverings are called integuments. आकृतीमध्ये बघा दोन कवरिंग इथं दाखवलेत. बाहेरच्या कवरिंगला आउटर इंटेग्युमेंट म्हटले आणि आतील कवरिंगला इनर इंटेग्युमेंट असं म्हटले. इनसाइड द इनर इंटेग्युमेंट a parenchymatous mass of cells is present and that is called nucellus. म्हणजे इनर इंटेग्युमेंटच्या आतील बाजूला पॅरेनकायमॅटस पेशींचा समूह असतो, मास असतो आणि तो आतील जो भाग आहे त्याला म्हणायचं न्यूसेलस. न्यूसेलस इज द इम्पॉर्टंट न्यूट्रिटिव्ह पार्ट ऑफ द ओव्ह्यूल. इनसाइड द न्यूसेलस, न्यूसेलसच्या आत elongated structure which is called embryo sac is present. म्हणजे न्यूसेलसमध्ये एम्ब्रिओ सॅक नावाचा ओव्ह्यूलचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. इन दिस डायग्रॅम द डार्क ग्रीन कलर्ड स्ट्रक्चर प्रेझेंट ॲट द सेंटर इन द बॉडी ऑफ ओव्ह्यूल इज एम्ब्रिओ सॅक. या आकृतीमध्ये गडद हिरव्या रंगानं दाखवलेला लांबट असा लंबगोल आकाराचा जो भाग आहे त्याला म्हणायचं एम्ब्रिओ सॅक. सो एम्ब्रिओ सॅक इज द इम्पॉर्टंट पार्ट. इन द एम्ब्रिओ सॅक ॲट द लोअर साइड egg cell and two synergid cells are present. At the center secondary nucleus is present and to the upper side of embryo sac antipodal cells are present. So ovule typically consists of stalk that is funicle and body that is main body of the ovule. The integuments also show covering from all the side except at one typical place and there is a opening of the ovule which is called a micropyle. म्हणजे काय बघा, ओव्ह्यूलला इंटेग्युमेंट कवर करतात पण एका विशिष्ट पॉईंटला इंटेग्युमेंट्स कट झालेले असतात किंवा त्यांच्यामध्ये गॅप असतो आणि तो गॅप म्हणजे काय, ओपनिंग ऑफ द ओव्ह्यूल. या ओपनिंगला म्हणायचं मायक्रोपाईल. ज्या ओव्ह्यूलमध्ये मायक्रोपाईल खालच्या दिशेनं असतो आणि तो दांड्याच्या जवळ येतो त्या ओव्ह्यूलला ॲनाट्रॉपस ओव्ह्यूल असं म्हणतात. टुवर्ड्स द बेस ऑफ द मेन बॉडी, बॉडीच्या बेसकडे चलाजा इज प्रेझेंट. What is chalaza? The part of the main body of the ovule to which funicle or funiculus gets attached. That is called chalaza. But here is anatropous ovule. The micropyle is towards funicle and the base of the body is to the opposite side. आणि म्हणून इथे आकृतीत काय दिसते, चलाजा आणि स्टॉक खूप लांब लांब दिसत आहेत. सो the part of the body which is directly opposite to the micropyle in this diagram is called chalaza. म्हणजे ओव्ह्यूलच्या मायक्रोपाईलच्या बरोबर विरुद्ध दिशेला असणारा ओव्ह्यूलच्या मेन बॉडीचा जो पोर्शन आहे किंवा भाग आहे त्याला म्हणायचं चलाजा. सो इम्पॉर्टंट पॉईंट्स इन द स्ट्रक्चर ऑफ ओव्ह्यूल आर funicle or funiculus, integuments, nucellus, embryo sac and micropyle. The point which is called hilum is the joining part of stalk or funicle to the body. Now, structure of ovule consists of the stalk which is called funicle.
The second part nucellus inside the integuments. Third part integuments, coverings of the nucellus. Fourth, embryo sac, the important part in the nucellus. Fifth, micropyle, opening of the ovule. And the last, chalaza. Now let us see the development of female gametophyte. आत्ताच आपण आकृतीमध्ये बघितलं, ओव्ह्यूलच्या आत, न्यूसेलसच्या आत एम्ब्रिओ सॅक तयार होते, जिलाच म्हणायचं फिमेल गॅमेटोफाईट. फिमेल गॅमेटोफाईट म्हणजेच एम्ब्रिओ सॅक. कशी तयार होते ती? अगदी यंग कोवळ्या ओव्ह्यूलमध्ये सुरुवातीलाच अगदी फिमेल गॅमेटोफाईट डेव्हलप झालेला नसतो. तो कसा डेव्हलप होतो, कशापासून तो बनतो, याची माहिती आपण आता घ्यायची आहे. द डेव्हलपमेंट ऑफ फिमेल गॅमेटोफाईट or the development of embryo sac. So this diagram explains the development of female gametophyte. In the nucellus, generally at the center but towards the micropylar end, there is a specialized functioning cell. That specialized functioning cell present in the parenchymatous tissue of nucellus is called megaspore mother cell. In short, MMC. म्हणजे न्यूसेलसमध्ये एम्ब्रिओ सॅक तयार होण्यापूर्वीची सुरुवातीची आपण अवस्था बघतोय की न्यूसेलसमध्ये सगळीकडे पॅरेनकायमॅटस पेशींचं मास असतं. या पॅरेनकायमॅटस पेशींपैकी जनरली सेंटरला असणारी आणि मायक्रोपायलर एंडकडे असणारी अशी एक विशिष्ट पेशी, जिला मेगास्पोर मदर सेल MMC असं म्हणतात, ती खास पेशी न्यूसेलसमध्ये असते. ही जी खास पेशी आहे मेगास्पोर मदर सेल, हिचं पहिल्यांदा मिओसिस होतं आणि 4 हॅप्लॉइड सेल्स तयार होतात. मेगास्पोर मदर सेल डिप्लॉइड असते. तिचं मिओसिस झाल्यावर 4 हॅप्लॉइड पेशी बनतात. या 4 हॅप्लॉइड पेशींना मेगास्पोर्स असं म्हणतात. या 4पैकी वरच्या बाजूच्या 3 मेगास्पोर्स डिसिंटिग्रेट होतात, ॲबॉर्ट होतात, म्हणजे नष्ट होऊन जातात. आणि तळाची फक्त लोअर मोस्ट एकच मेगास्पोर, तो तेवढा जिवंत राहतो आणि तो फंक्शनल मेगास्पोर म्हणून काम करतो. आता हा जो फंक्शनल मेगास्पोर आहे, हा फंक्शनल मेगास्पोर हॅप्लॉइड आहे, कारण तो मेगास्पोर मदर सेलचं मिओसिस होऊन तयार झालेला आहे. आणि त्यामुळं हा जो फंक्शनल मेगास्पोर आहे, यामध्ये आता पुन्हा मिओसिस होऊ शकत नाही. त्यामुळं त्याच्यामध्ये सेल डिव्हिजनचा फक्त मायटॉसिस हा प्रकारच घडू शकतो. या फंक्शनल मेगास्पोरचं फर्स्ट मायटॉटिक डिव्हिजन होतं आणि त्या सिंगल सेल्ड मेगास्पोरचं रूपांतर बायन्यूक्लिएटेड किंवा 2 न्यूक्लियस असणाऱ्या सिंगल सेलमध्ये होतं. म्हणजे इथं फक्त न्यूक्लियसची डिव्हिजन होते, पेशीची कंप्लीट डिव्हिजन होत नाही. The single nucleus of megaspore gets divided in a mitotic way and 2 haploid nuclei are formed. अशा मेगास्पोरला किंवा अशा एम्ब्रिओसॅकला 2 न्यूक्लिएटेड एम्ब्रिओसॅक किंवा 2 न्यूक्लिएटेड मेगास्पोर असं म्हणायचं. आफ्टर 2 न्यूक्लिएटेड मेगास्पोर, 4 nucleated megaspore is formed by second mitotic division. या मेगास्पोरमधल्या 2 केंद्रकांचं पुन्हा मायटॉसिस होतं आणि 2चे 4 बनतात. आफ्टर थर्ड मायटॉसिस इन 4 nucleated megaspore, 8 nucleated megaspore is formed. म्हणजे 4 केंद्रक असणाऱ्या मेगास्पोरमध्ये पुन्हा मायटॉसिस होतं फक्त केंद्रकामध्ये आणि 8 केंद्रक असणारा मेगास्पोर बनतो. नाव दिस मेगास्पोर इज अ लार्ज
having 8 nuclei is nothing but embryo sac. 8 केंद्रक असणारा हा मोठा जो मेगास्पोर आहे त्याला आता मेगास्पोर असं न म्हणता एम्ब्रिओ सॅक असं नाव येतं किंवा त्यालाच आपण म्हणतो फिमेल गॅमेटोफाइट. म्हणजे बघा, द डायग्राम इंडिकेट्स दॅट the steps in the development of female gametophyte are only nuclear divisions, not the cellular or cytoplasmic division. Only after 3 successive free nuclear divisions in megaspore, 8 nucleated embryo sac or megaspore is formed. म्हणजे काय बघा, एक केंद्रक असणारा मेगास्पोर सलग 3 मायटॉटिक डिव्हिजन ज्यामध्ये फक्त फ्री न्यूक्लिअर डिव्हिजन्स होतात अशा डिव्हिजन्स करतो आणि एका केंद्रकाचे 8 केंद्रक बनतात. अर्थात मूळ एक केंद्रक हॅप्लॉइड आहे आणि शेवटी तयार झालेले 8 केंद्रकसुद्धा हॅप्लॉइडच आहेत आणि त्यामुळे या टोटल प्रोसेसमध्ये ओनली फ्री न्यूक्लिअर डिव्हिजन्स होतात, सायटोप्लाझमिक डिव्हिजन होत नाहीत. आता या 8 केंद्रक असणाऱ्या मेगास्पोरमध्ये 4 केंद्रक वरच्या पोलकडे, वरच्या टोकाकडे आणि राहिलेले 4 केंद्रक खालच्या टोकाकडे येतात. सो 4 न्यूक्लिआय go to the one pole and remaining 4 nuclei go to the another opposite pole. आता कंडिशन काय आली, 4 न्यूक्लिआय एका पोलकडे, 4 न्यूक्लिआय दुसऱ्या पोलकडे. लेटर ऑन 1 nucleus from each pole migrates toward the center and these 2 nuclei come at the center and they get fused to form a secondary nucleus. म्हणजे काय बघा, वरच्या पोलच्या 4 केंद्रकापैकी एक केंद्रक सेंटरला येतो, खालच्या पोलच्या असणाऱ्या 4 केंद्रकापैकी एक केंद्रक सेंटरला येतो. असे 2 पोलकडून आलेले 2 केंद्रक सेंटरला येतात, ते एकमेकाशी फ्यूज होतात आणि तिथं काय तयार होतो, सेकंडरी न्यूक्लियस. आता वरच्या बाजूला 3 केंद्रक राहिले, खालच्या बाजूला 3 केंद्रक राहिले आणि मध्ये 2 केंद्रकांचं युनियन सेकंडरी न्यूक्लियस तयार झालं. पुढे काय होतं, सेल्युलर सायटोप्लाझमिक रिजनरेशन किंवा रिअरेंजमेंट होते. म्हणजे काय, खालच्या पोलकडे गेलेल्या 3 केंद्रकांपासून 3 पेशी बनतात, वरच्या 3 केंद्रकांपासून 3 पेशी बनतात. 3 आणि 3 6 पेशी 2 पोलकडे आणि मध्यभागी 2 केंद्रक एकत्र असणारी सेकंडरी न्यूक्लियसच्या भोवती एक पेशी बनते. लोअर पोलकडे जनरली मायक्रोपायलर एंडकडे जे 3 पेशी तयार झालेत त्यातली सेंटरची एक पेशी मोठी बनते आणि ती एग सेल किंवा फिमेल गॅमेट म्हणून तयार होते आणि तिच्या बाजूच्या असणाऱ्या ज्या 2 पेशी आहेत त्या 2 पेशी सिनर्जिड सेल म्हणून काम करतात. द सिनर्जिड सेलचं वैशिष्ट्य काय, तर सिनर्जिड सेलला हेअर लाईक अशी रचना असते. या हेअर लाईक रचनेला आपण विशिष्ट प्रकारचं फंक्शन आहे असं म्हणतो. कोणतं फंक्शन आहे, तर ती पोलन ट्यूब जेव्हा या ओव्ह्यूलच्या आत येते तेव्हा त्या पोलन ट्यूबला बरोबर एक सेलकडं डायव्हर्ट करणं, त्याला गाईडलाईन देणं, या पद्धतीनं ते केसांसारखं भाग या सिनर्जिड सेलचे काम करतात. त्यांना फिलिफॉर्म ॲपरेटस म्हणतात. सो सिनर्जिड्स आर ऑल्सो इम्पॉर्टंट इन fertilization. So egg cell and 2 synergid are present towards micropylar end of the embryo sac, and to the opposite end, opposite pole, there are 3 cells which are nothing but antipodal cells or antipodals. तर अशा प्रकारे एका एम्ब्रियो सॅकमध्ये बघा, वरच्या बाजूला म्हणजे चलाजल एंडला 3 अँटीपोडल सेल्स असतात, मायक्रोपायलर एंडला एम्ब्रियो सॅकमध्ये एक सेल आणि 2 सिनर्जिड्स असतात आणि सेंटरला सेकंडरी न्यूक्लियस असणारा
एकाच पेशीचा भाग असतो. आता एग आणि सिनर्जिड या तिघांना मिळून म्हणतात एग ॲपरेटस आणि 3 अँटीपोडल पेशींना म्हणायचं अँटीपोडल्स किंवा अँटीपोडल सेल्स. थोडक्यात काय, एम्ब्रिओसॅक किंवा फिमेल गॅमेटोफाईटमध्ये फिमेल गॅमेट आहे. कोणता फिमेल गॅमेट आहे? एग सेल. कुठे आहे तो? एग ॲपरेटसमध्ये. एग ॲपरेटस कुठे आहे? मायक्रोपायलर एंडकडे यामध्ये आहे. सो दिस इज इन शॉर्ट डेव्हलपमेंट ऑफ फिमेल गॅमेटोफाईट.